आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राइब करा, महानकारी न्यूज सबस्क्राइब करा आणि नोटिफिकेशन ऑन करा. नोटिफिकेशन ऑन केल्यामुळे आमचे अपडेट आपल्यापर्यंत सतत पोहोचेल. माणुसकीचा झरा अजून आटला नाही. पत्रकार संदीप अडसूळ आणि पोलीस हेड कॉन्स्टेबल राठोड यांनी केली असहाय्य रुग्णांची मदत. कुरुंदवाड येथील मुख्य चौकात एक असहाय्य रुग्ण अचानक लकवा आल्याने तळमळत पडला होता. याबाबत माहिती मिळताच महानकारी न्यूजचे प्रतिनिधी संदीप अडसूळ यांनी क्षणासाही विचार न करता पुढे येत पोलीस हेड कॉन्स्टेबल राठोड यांच्या सहकार्याने या रुग्णास तात्काळ मदत केली. माणुसकी म्हणजे प्रेम, माणुसकी म्हणजे जाणीव, माणुसकी म्हणजे माणसाने माणसाची केलेली कदर, समोरच्या व्यक्तीचा केलेला आदर. माणुसकी म्हणजे निस्वार्थपणे माणसातील माणूस ओळखून पुढे केलेला मदतीचा हात. कुरुंदवाड येथील इगल चौक येथे आज दुपारी एका वयोवृद्ध अनोळखी इसमाला अचानक लकवा मारल्याने दुपारपासून तो वयोवृद्ध इसम इगल चौकात तसाच पडून राहिला होता. याबाबत चौकातील काही जणांनी पत्रकार संदीप अडसूळ यांना याची माहिती दिली. संदीप अडसूळ यांनी तात्काळ चौकात येऊन त्या वयोवृद्ध इसमाची विचारपूस करत पोलिसांना याबाबत माहिती दिली. यावेळी पोलीस ठाण्याचे पोलीस हेड कॉन्स्टेबल राठोड हे देखील चौकात उपस्थित होते आणि 108 नंबरला फोन करून रुग्णवाहिका बोलावून घेऊन त्या वयोवृद्ध इसमाला पुढील उपचारासाठी रवाना करून त्या इसमाच्या नातेवाईकांना संपर्क केला. माणुसकीचा हात देणाऱ्या पत्रकार संदीप अडसूळ आणि पोलीस हेड कॉन्स्टेबल राठोड यांचे सर्वत्र कौतुक होत आहे. महानकर न्यूज साठी कुरुंदवाडहून संदीप इंगळे.